नमस्कार, आपण पाहताय कोकणचे नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. कोकणात मासेमारी बंद. छगन भुजबळ शरद पवारांकडे परतणार, सुप्रिया सुळेंचं मोठं वक्तव्य. आणि मिरगा आजीचा देवगड आठवडा बाजार गर्दीने फुलला. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. आता पाहूया सविस्तर बातम्या. छगन भुजबळ नाराज असून ते शरद पवारांकडे परतणार का, यावरती सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. काही छगन भुजबळ साहेब नाराज आहेत, पवार साहेबांकडे ते पुन्हा येण्याची चर्चा आहे. भुजबळ साहेब नाराज आहेत? माझ्या कानावर काय नाही आलं. असं म्हणाले की 70 ते 80 जागा विधानसभेचा घ्या दादा, ह्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायचं नाही. तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ना, आम्ही कसं सांगणार. त्यांनी काय, त्यांचं काय जाताना ठरलं असेल, विधानसभेला किती सीट देणार, लोकसभेला, हे आम्हाला कसं माहिती असेल. मी तर काय नेगोसिएशन मध्ये नव्हते. काही मुद्दा असा 4 तारखेनंतर बरेचसे बदल होऊ शकतात निकालानंतर. जर चर्चा अशा आहेत की साहेब आणि दादा पुन्हा एकत्र येतील, मग काही आमदार नेमकं काय होऊ शकतं, तर मला कसं माहिती असेल. एकदा रिझल्ट तर येऊ द्या एकतर. आणि मला असं वाटतं प्रत्येक जण आपापल्या घरी सुखी आहे, त्यांनी सुखात नांदावं प्रत्येकाने. पुण्यात वाढलेल्या पब संस्कृतीबाबत, अंमली पदार्थांच्या विळख्याबाबत आमदार रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. तर जे पब आहेत ते पब बेकायदेशीर होते आणि पब राजपूत नावाचे राज्य महसूल विभागाचे जे अधिकारी होते, ह्यांना करोडोचा हप्ता त्या ठिकाणी मिळतोय हे लक्षात आल्यानंतर आम्ही कागदपत्र असेल त्यांच्याकडे पोहोचलो. आणि मग महाराष्ट्रामध्ये मग ससूर राग आला. मुश्रीफ साहेब म्हटले की दंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे. तर मी त्यांना एक विनंती केली की ती ज्येष्ठ मंत्री आहेत, मी त्यांची माफी काय, त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो, पण ते कधी घेणार भीती वाटत नाही. आणि कोण मला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर मला एक आदर्श आहे. आणि ह्याच्यामध्ये हा महाराष्ट्र घाबरणार नाही. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. कुणी आलं तरी कोणाच्या डारगळीला मी घाबरणार नाही. कोणी मला हक्कभंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देऊ तर मी त्याला तयारी आहे. माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने. ज्या दिवशी मला अशा पद्धतीनं कोणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेल तर आमचं पुणे रस्त्यावर येईल. कारण हा पुणेकरांचा आवाज आहे. पुणेकरांचा गेली 30 वर्षामध्ये माझी सामाजिक जीवनामध्ये सर्वसामान्यांबरोबर नाळ जोडलेली. आणि हे सगळं करत असताना या सगळ्या गोष्टीला आज गृहमंत्री असतील, भारतीय जनता पार्टीची सर्व पदाधिकारी असतील, माझ्या वैयक्तिक जीवनात बी मला त्रास द्यायचा प्रयत्न करतात, पण मी घाबरणार नाही. शेवटी काय, एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीमध्ये तोंड द्यायला माहिती आहे. मग माझी आर्थिक असेल, शारीरिक असेल, मानसिक, सगळ्या तयारीला माझी तयारी आहे. मी शेतकरी कुटुंबातला आणि ह्या सगळ्या गोष्टी मला जवळनं माहिती आहे. त्यामुळे मी कुठलाही न घाबरता ह्या तपासामध्ये गती देण्यासाठी ज्या ज्या वेळेला मला काय करता येईल त्या त्यावेळेला एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक पुण्याचा कार्यकर्ता म्हणून, एक पुणेकर म्हणून, एक कुटुंब म्हणून आणि पुण्यामध्ये आलेल्या महाराष्ट्रात कोल्हापूर सहित सर्व जे युवक आमच्याकडे राहतात त्यांच्या सुरक्षेसाठी मी रस्त्यावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. काल जे खुलासे केले ते तुम्हाला खुलासे पटलेत काय? कारण तावरे हे रजेवरती होते, त्यानंतर ते आले आणि एप्रिल महिन्यातच HOD पदावरून काढलं होतं. आणि शिवाय टिंगरेंनी जे पत्र दिलं होतं, मंत्र्यांना अशी पत्र दिली जातात, आम्ही काही खाली खोलात जाऊन या सगळ्या गोष्टी बघत नाही. त्यालाच धरून एक किंवा मंत्र्यांचं शिफारस म्हणजे ब्रह्म वाक्य नव्हे अशा पद्धतीचं विधान सुद्धा मुश्रीफांचं राहिलेलं. बघा, असं मुश्रीफ साहेब कसे वागतात हे त्यांना माहिती आहे. ते ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे. आणि अजय तावरेसारखा कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले. म्हणजे हे जे लागेबंदे हसन साहेबांबरोबर आहे ते नक्की. आता हे असू द्या, याच्याबद्दल काय नाही, कोणी कोणाचे मित्र असू शकतात, पण अजय तावरे हा किडनी रॅकेटमध्ये बी ह्याचं नाव होतं आणि अनेक प्रकरणामध्ये तो डिफॉल्टर होता. अनेक त्यांनी रिपोर्ट बदलायचं काम केलं, त्याच्यावर तक्रारी होत्या आणि त्याच्याबरोबरचे अनेक अधिकारी, अनेक डॉक्टर आहेत त्यांच्या बदल्या झाल्या. पण अजय तावरे त्या ठिकाणी घट्ट बसून होता. म्हणजे याचा अर्थ की हे प्रशासन त्याला, आपलं हे सत्ताधारी लोक त्याच्या पाठी आणि कुठल्याही पाठिंब्याशिवाय हे होऊ शकत नाही. डॉक्टर काळेंनी खुलासा केला की याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले. अजय तावरेसारखा डिफॉल्टर माणसाला ठेवण्याचं काम हसन मुश्रीफ साहेबांनी केले, डीननी बोलले आणि मग डीनचीच सक्तीच्या रजेवर पाठवलं. मला एक शंका आहे डीनमध्ये, तर हा डीन काळे डीन म्हणून आहेत, हे
मॅटमधून आलेले, सरकारला चॅलेंज करून हा डीन म्हणून आले. तर मला एक शंका अशी वाटते की ह्यांच्या मनाचा कोणतरी अधिकारी नेमायचा आणि या प्रकरणामध्ये सगळे जे पुरावे मिळेल हे नस्तेनाबूद करायचे आणि त्याला क्लीन चिट द्यायची अजय तावरेला, अशी एक शंका माझ्या मनामध्ये येते. ह्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल. ह्याच्यामध्ये जे पोलीस निलंबित अधिकारी आहेत त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. पोलीस आयुक्तांना माझी हितनं विनंती आहे, मी ना ऐकलं तर मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी परत माझं आंदोलनाला सुरुवात करणार आहे. ह्याच्यामध्ये ज्या अजय तावरेंनी पैसे घेऊन रिपोर्ट बदलले त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन 2-2 एफआयआर केल्या. म्हणजे पोलीस आयुक्तांनी आपलं ते बाबा दुसऱ्याचं ते कार्ट, तर त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबितची कारवाई करावी, निलंबित बरोबर त्यांची फौजदारी कारवाई करावी, त्यातनंही रिकव्हरी मिळली पाहिजे. राज्य महसूल विभागाचे राजपूत साहेब आहेत जे महानगरपालिकेने पब पाडलेत, म्हणजे ते बेकायदेशीर होते म्हणून पाडलेत, मग त्या पबला परवानगी दिली कशी, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात, त्यांची मुलगी पुण्यामध्ये शिकते आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्यांच्यावर जोडलेलं आहे, पण हा अधिकारी एवढे प्रचंड प्रमाणात पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पदावर ते का राहतात, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभंगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या राजपूतवर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्याचा सगळ्यात तपास करून पुणेकरांचा आवाज, पुणेकर म्हणून किंवा एक कुटुंब प्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. तर मला हक्कभंगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आहे. आणि त्यांनी जर हक्कभंगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्त्या निवडणुका हा सगळा पाठ बाजूला आहे, राजकारण हे बाजूला आहे. आमदारकी खासदारकी ही मुकुट जर माझं पुन्हा सुरक्षित नसेल तर हा मुकुट घेऊन फिरणार कशाला नाही हे मी बाजूला ठेवून, पण कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या केलेली पापं ही रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडी करेन. कारण शेवटी हा माझा प्रश्न नाही, आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. आपले परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत, तुमचे कुटुंब आहेत, तुमची बी सगळी मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे. कारण पुणे आता ग्लोबल पुणे होत असताना हे हाताला काम देणार आहे, शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक दिशा देणारं पुणे शहरामध्ये अशा पद्धतीचं काम करत असताना मंत्र्यांचा जर वर हात त्यांना असेल आणि त्याची चौकशी करणार असेल आणि माझी करणार असेल तर त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी माझं काय म्हणणं आहे हे त्यांच्या घरापाशी जाऊन मी मांडेन. कारण त्यांनाही लक्षात येईल की आपल्या कुटुंबाची मुलं पुण्यात शिकतात, त्यांची कोणतरी काळजी करतात, त्यासाठी कार्यकर्ता रस्त्यावर होतो, मी कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा कार्यकर्ता आहे ह्याची जर त्यांना जर जाणीव नसेल आणि ह्याची जर कल्पना नसेल आणि माझ्यावर हक्कभंग आणला तर मला काही फरक पडत नाही. कारण मी या सिस्टीमच्या विरोधात लढतोय. मला उद्या काही कायदेशीर माझ्यावर कारवाई झाली तर मला एक तर मी तुम्हाला इथनं जाहीर करतो की त्यांनी मला पैसे भरपाई मागितली आबरू नुकसान तर मी देऊ शकत नाही. त्याच्या बदले मी जेलला बी जायला तयार नाही. कुणी मला जेलला पाठवलं ते मी पुणेकरांचा आवाज सोडणार नाही. धन्यवाद. 2 मुलं होती, मायनर जी मुलं होती त्यांचा जबाब घेण्याचं काम सुरू आहे. त्या मुलांनी सुद्धा सांगितलं की ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये गाडी फास्ट चालू केली. त्या मुलांच्या सुरक्षेबाबत आणि किंवा ही मुलांचे जबाब आहेत ते बदलले जाऊ शकतात असं काही वाटते का? ह्याच्यामध्ये मी परत म्हणतो की हा जो मुलाचा वडील आहे, आजोबा हे बिल्डर आहेत आणि यांनी गैरप्रकारे अनेक मोठी माया कमवली, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या, अनेक लोकांना गोळीबार केले, अनेक लोकांना मारण्याचा प्रयत्न केला, पण पैशाच्या जेव्हा पोलिसांनी त्याची कारवाई नाही केली. आमचे मित्र अजय भोसले यांनी आरोप केला त्यांच्यावर. पूर्वी त्यांनी गुन्हाही दाखल केला की एका गँगस्टरच्या माणसाच्या मदतीने त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याची केस आजपर्यंत घेतली नाही. मग पोलीस करतात काय? अरे गोरगरीब सायकलीवर धक्का दिला तर त्याला मारत म्हणून त्यावर गुन्हा दाखल करतात आणि एवढे गंभीर गुन्हे तुम्ही पैशाच्या जीवावर का करत नाहीत? तुम्ही काय याच्यावर तुम्ही पांघरून घालता? हा महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणून आम्हाला म्हातारे मेलेलं दुःख नाही पण काळ सोकवला पाहिजे आणि आम्ही पुणेकर आहेत, आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आम्हाला हे गप्प बसवणार नाही. कारण शाहू फुले आंबेडकरच्या विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही वाचा फोडणार, जे जे याच्यामध्ये दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करेल आणि आमचं आंदोलन थांबणार नाही. तावरेंवर याआधी अनेक गंभीर आरोप होते, जसं किडनी स्कॅममध्ये ते होते, तरी सुद्धा तावरेंची शिफारस एक आमदार करतो, टिंगरे आमदार करतो आणि त्यानंतर मुश्रीफांच्या सांगण्यावरून त्याची एकूणच निवड केली जाते. यामध्ये हे सगळं मिलीभगत आहे असं वाटत नाही? ह्याच्यामध्ये डॉक्टर डीन काळे यांनी एका स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी ह्यांनी केलं बघा चॅनेलने आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले, माझ्यावर दबाव आला, अजय तावरे हा ऐकत नाही. हा तो बोलला त्याच्यामध्ये, ते स्ट्रिंग ऑपरेशन तुमच्याकडे आलं का माहीत नाही मला, पण ह्याच्यामध्ये डीननी कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे. अजय तावरे हा काय डीनचा ऐकणारा माणूस नाही, कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो, तर तो डीनचं काय ऐकणार आहे? ह्या सगळ्यामध्ये
म्हणजे ज्यांचं सरकार आहे त्यांचे आसाम मुसीब आहे, यांची ही चूक आहे. त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारशीनुसार केलं असेल ही ती चूक आहे. पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी आसाम मुसीबांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता, तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं. मग आता या अजय तावने एक रिपोर्ट बदलला असेल का, तर अनेक रिपोर्ट बदलले. लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की असं काय होत नाही आणि सिस्टीम आहे, पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमा पूर्वी बघायचो, ज्या सिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमाचा खलनायक हा अजय तावरे आणि अशा पद्धतीने अनेक गुन्हे केलेत. एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे ह्याने केलेत. ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून ह्याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे. एवढा गंभीर त्यांनी या प्रकारे याच्यामध्ये अनेक केलेत आणि पुणेकरांचं रक्त पिऊन ही लोक मोठी होत आहेत, हे पुणेकरांचं दुर्दैव आहे. खेकडा जमीन पोखरतो तशी काहींनी सरकारी तिजोरी पोखरायला सुरुवात केली असं म्हणत रोहित पवारांनी तानाजी सावंतांना लक्ष केलंय. न कळत तो विषय तिथं झालेला आहे आणि लगेचच पवार साहेबांनी माफी मागितलेली आहे. भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात तिथं अनेक नेते भाजपचे बोललेले आहेत, तेव्हा महाराष्ट्राचे नेते शांत बसलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात भाजपचे नेते तिथं बोललेले आहेत, कर्मवीर भाऊराव अण्णांच्या विरोधात तिथं बोललेले आहेत आणि साधं एक सॉरीसुद्धा नाही, माफीसुद्धा नाही त्या लोकांनी मागितलेले. अनाथानाने तिथं पवार साहेबांकडनं जे झालं लगेचच त्यांनी माफी मागितली. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे कुठलं काय वातावरण आहे, जे काय ॲक्सिडेंट झाले तिथं गरीब तिथं मेलेली आहेत, श्रीमंताची बाजू हे सरकार घेताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. त्याच्यावर त्याचं लक्ष कुठेतरी बाजूला व्हावं म्हणून कदाचित BJP त्या बाबतीत आंदोलन करते असं आमचं सगळ्यांचं मत आहे. माफी मागितल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रात ज्या काही अडचणी आहेत, तसंच जे काही हिट अँड रन केस झालेली आहे त्याच्यामध्ये काही श्रीमंताच्या पोरांनी सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींवर गाडी तिथं घातली आणि मग त्याच्यामध्ये जर आपण बघितलं सिस्टममध्ये खूप मोठे एरर आहे. पोलीस असतील, डॉक्टर असतील, तसंच जे काही इतर सर्व लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून खूप मोठ्या चुकी तिथं केलेल्या आहेत आणि ह्या चुकी लपवण्यासाठी लोकांचं मन कुठेतरी विचलित व्हावं, मीडियाचं लक्ष बाजूला जावं म्हणून भाजप अशा पद्धतीने आंदोलन करत आहे. खऱ्या अर्थाने भाजपला जर आंदोलन करायचंच झालं असतं तर त्यांच्या नेत्यांच्या विरोधात का ते करू शकले नाही, जेव्हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विरोधात अनेक मोठे भाजपचे नेते तिथं बोलले होते तेव्हा तुम्ही शांत बसला आणि आता बरं तुम्ही आंदोलन करायला तयार आहात. सरकारी यंत्रणा नक्कीच अपयशी ठरलेली आहेत. जे पॉवरफुल लोक असतात, समजा नेते असतील, श्रीमंताची मुलं असतील, श्रीमंत लोक असतील, त्यांच्या खरं तर ही यंत्रणा कुठेतरी वापरली गेली ही आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. तर सामान्य लोकांना न्याय मिळत नाही. तुम्ही कुठल्याही विभागात गेलं तर सामान्य लोकांना न्याय लगेच कधीच मिळत नाही. पण मग अशा पद्धतीने पॉवरफुल लोकांना लगेच जर मिळत असेल, तिथं तुमचे जे रिपोर्ट बदलले जात असतील, पोलिसांकडनं सहकार्य केलं जात असेल, तर ही जी सिस्टम आहे, कोणाचंही सरकार आलं तर ही सिस्टम अयोग्य आहे. त्या दोन सामान्य कुटुंबातल्या दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेल्या त्या दोघांना जर न्याय खऱ्या अर्थाने मिळणार तर तो फक्त सामान्य लोकांनी हे प्रकरण हातात घेतलंय म्हणून त्या दोघांना न्याय मिळेल असं माझ्या सारख्याला तिथं वाटतं. आरोग्य विभागासंदर्भात आपण एक केलेला आहे आंदोलन करण्याच्या संदर्भात, तसं एकंदरीत जाताना आपण त्यात म्हटलंय की त्या कंपनीला टेंडर देण्यापूर्वी नंतर त्याची रजिस्ट्रेशन झालं. जी कंपनी झालीच नव्हती अशा कंपनीला हजारो कोटीचं टेंडर दिलं गेलं. याच्यावर मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेला आहे. कोर्टात हा विषय गेलेला आहे. कोर्टाने स्व इच्छेने सुमोटो हा विषय आता ते स्वतः चालवणार आहे. म्हणजे कुठेतरी चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता जी कंपनी फॉर्मच झाली नव्हती त्या कंपनीला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कसं देता? म्हणजे आता इथं असं झालं की तुम्हाला मार्क्स आधी मिळाले आणि नंतर आता पेपर कुठला तुम्ही दिला त्याच्यापासून तुम्ही सुरुवात करत आहेत. असं होत नसतं. त्यामुळे इथं या सरकारमध्ये जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा केला जातो. ज्या पद्धतीने खेकडा जमीन पोखरतो तसं काही नेते आता इथं तिजोरी जी आहे ते सामान्य लोकांचा पैसा आहे ते पोखरताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. आरोग्यमंत्र्यांकडे आपला रोख आहे 100%. त्यांच्यावर मी बोललेलो आहे, त्यांना चॅलेंज केले. हिंमत असेल तर माझ्या समोर तुम्ही या, मी कागद घेऊन तिथं बसतो, पण ती हिंमत काय त्यांनी दाखवलेली नाही. काही दिवसात कोकणात मिरगाच्या पावसाला सुरुवात होणार आहे.
आणि त्या पावसात लागणाऱ्या वस्तूंची जमावजमाव करण्यासाठी देवगड आठवडा बाजारात मोठी गर्दी पाहायला मिळाली. पाहूयात. येरे येरे पावसा म्हणत सध्या शेतकरी हा पावसाची आतुरतेने वाट गिऱ्हाईक येतात शेतकरी येतात घ्यायला. शेतकरी लोक कांदा विकत घ्यायला येतात का? पोती घेतात. किती किलोचं असतं पोतं? 52 किलो, 60 किलो, 55 किलो, 50 किलो. बांगडा कसे आहे ते? नंबरचे 4. देवगडच्या बाजारात आहे शुक्रवारच्या इथे आणि आम्ही लोक पावसाची भरपूर वाट बघतो पण पाऊस कमी येत नाही. पण पाऊस येणार या आशेने आम्ही इथे देवगडच्या बाजारात आपण इथे आलो आणि इथे आता गोलून घेतले मासे घेतले. पावसात मासे आम्हाला इथे मिळत नाही खायला. आता भाजी पण घेतली भरपूर पण पाऊस येणार आणि पाऊस नसल्यामुळे भाजी खूप महाग झालेली आहे. तरी पण ती खायला पाहिजे. शेतकऱ्यांचा त्याचा फायदा होणार आहे म्हणून आम्ही भरपूर आता मिरची घेतली, भाजी घेतली आणि सुके मासे घेतले. आणि पावसाला मी अशी विनंती करते बाळा की ये लवकर असं पावसाला सांगते कारण पावसाच्या खूप आतुरतेने वाट बघतोय. तर आता पाऊस येईल या आशेवर आम्ही सगळं करतो. आणि आज आमच्या शुक्रवारच्या देवगडच्या बाजारात भरपूर गर्दी आहे आणि इथे हा बाजार छान असतो. आणि इथे लोक बाहेर म्हणजे अगदी नारिंगे, कोटकांते इथून लोक इथे भाजी घेण्यासाठी येतात. मी देवगडची आहे. माझं नाव विद्या सांडगाव. अरबी समुद्रात मान्सूनपूर्व हालचालींना वेग आलाय. ढगाळ वातावरण होण्याबरोबरच समुद्रातील प्रवाहांमध्ये व पाण्याच्या रंगामध्ये बदल होत आहेत. समुद्राचे पाणी गढूळ होत असून पावसाळी कालावधीसाठी 1 जून ते 31 जुलै अशी 61 दिवस पश्चिम किनारपट्टीवरती मासेमारी बंद राहणार आहे. या पार्श्वभूमीवरती मालवणसह जिल्ह्याच्या किनारपट्टीवरती मच्छीमारांनी आपल्या मासेमारी नौका किनाऱ्यावरती आणून सुरक्षित स्थळी ठेवण्यास सुरुवात केली आहे. मान्सूनचे आगमन काही दिवसांवरती येऊन ठेपले असून सर्वांनाच पावसाची आतुरता लागून राहिली आहे. मात्र पावसाळी कालावधीत मासेमारी बंद ठेवण्यात येते. तसंच पावसाळा हा समुद्रातील माशांचा प्रजनन काळ असल्यानं या काळात मासेमारी केली जात नाही. या अनुषंगानं भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती 1 जून ते 31 जुलै असा 61 दिवसांचा मासेमारी बंदी कालावधी पाळण्यात येतो. याबाबत शासनाच्या कृषी व प्रद्युम्न विभागाच्या आदेशानुसार मत्स्य व्यवसाय विभागानं महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम 1981 अंतर्गत राज्याच्या जलदी क्षेत्रात 12 सागरी मैलपर्यंत यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौकांसाठी पावसाळी मासेमारी बंदी कालावधी दिनांक 1 जून ते 31 जुलैपर्यंत लागू केला आहे. या मासेमारी बंदीनुसार 1 जूनपूर्वी मासेमारीस गेलेल्या नौकांना 1 जून नंतर कोणत्याही परिस्थितीत बंदरात मासे उतरवण्याची परवानगी असणार नाही. अशा नौका महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम 1981 व सुधारणा अध्यादेश 2021 अंतर्गत कार्यवाहीस पात्र राहतील. त्यामुळे सर्व मच्छीमार संस्थांनी संबंधित नौका दिनांक 31 मे किंवा तत्पूर्वी बंदरात पोहोचतील याबाबत नौका मालकांना सूचित करावे. मासेमारी बंदी कालावधीत यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौकांद्वारे व कोणत्याही प्रकारे अवैध मासेमारी होणार नाही. तसंच कोणती यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौका कोणत्याही कारणास्तव समुद्रात जाणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी असं मत्स्य व्यवसाय विभागाचे सिंधुदुर्गचे सहाय्यक आयुक्त श्री पुष्पेकर यांनी मच्छीमार संस्थांना दिलेल्या पत्रात म्हटलं आहे.
महाड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडून बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी वेंगुर्ला भाजपच्या वतीने करण्यात आली आहे। जोडे मारो आंदोलन करत जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला। यावेळी भाजप उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, बाबली वायंगणकर, मनवेल फर्नांडिस, दादा केळुसकर, वसंत तांडेल, पप्पू परब, ज्ञानेश्वर केळजी, प्रशांत खानोलकर, वरुंदा गवंडळकर यांच्यासहित आनंदवाडी ग्रामस्थ उपस्थित होते। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काल जितेंद्र आव्हाड यांनी अवमान केला, त्यांचा निषेध संपूर्ण राज्यभर होत असताना आज वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आनंदवाडी समाज मंदिर येथे आम्ही त्यांना जोडे मारून आंदोलन केलेलं आहे। आणि ज्या जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान केलेला आहे तो त्यांचा अपमान असूनही समस्त आंबेडकरी जनतेचा अपमान केलेला आहे। त्यामुळे त्यांना योग्य ती शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत। आणि आज हे जोडे मारो आंदोलनामध्ये सर्व कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। कोकणात मासेमारी बंद, छगन भुजबळ शरद पवारांकडे परतणार, सुप्रिया सुळेंचं मोठं वक्तव्य। आणि मिरगाजीचा देवगड आठवडा बाजार गर्दीने फुलला। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची। पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।